नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत बोराणा. तर आम्ही तिकडून जाताना तुम्हाला विहीर पण दाखवू. आम्ही हा 4 जण, ते 2 जण तिकडं बारकं बसले आहेत, मी आणि शिवंड आहे. तर चला जाऊया. बघायचं हो. तर मित्रांनो, आता आम्ही इकडच्या रस्त्याने जात आहोत वरची विहीर बघायला. तुम्हाला पण दाखवतो केवढी आहे ती खोल. विहीर त्या पण विहिरीचं पाणी आणतात. पाण्याची कमतरता काय त्याला बोलतात विचारला. शिकांना काय बॉलिंग नाही, बॅटिंग नाही, फक्त असं आमच्या शिकांना खेळता आला धाव. थांब ना, आधी पण ठेव ना. तर मित्रांनो, ही लिटी बघा. या लिटीचा आंबा एकदम गोड लागतं. ही समोरचीच लिटी माझीच आहे, त्याला कळत नाही माझी. ही टाकली मित्रांनो माझी. आंबा पण दिसत नाही, सूर्य आलाय वर. दगड भेटत नाही कोणी. नकली जाते जाते हलू हलू निगडीला. हा बघा आंबा, लिटी आहे. आंब चांगले लागतात आणि साखरेसारखं गोड गोड. ही बघा विहीर, टाकी आहे. टाकी टाकी. त्याच्यात शिकान तुम्हाला पोहून दाखवेल. चला पोहूया. टाकीत ते पाणी असर व्हायचा. काय किती असेल व्हायचा बोलायचा ना कधी मा. इकडं खाली बोर आहे माझी आणि इकडं विहीर आहे. इकडच्या बाजूला इकडं बोर, इकडं विहीर. चला आता जिगूच्या पाटणं माझी फाटी काढलेली आहे. हे पुढे या, नाही तर जाशीव पाटणं बोरी खाली. तिकडं आपण गेलो ना. हो त्या साईडला कोंबड्या किती होते. काय कोंबडी कोंबडी. हे गवतावरनं पाय सरता येत. विहिरीशी येऊ आता माहिती आहे. उंबरावर आलो तर विहीर पण दाखवता तुम्हाला. त्याच काय चालताय म्हणून. तर मित्रांनो, विहिरीशी आल्या. काजू काजू बघा भवारलाय. आमचाच आहे. आमचा पण नाही आहे तो. चले थांब पाठी थांब. अरे गो, तो बोला पुढं. त्याला काय माझा ऐकायचा. आपण मोठं त्याच्यावर. ही बघा विहीर माझीच आहे. जाली पडले. टेकू नको. जाली नाही पडले. पाणी आणि काय आहे, कासव बिसव आहेत. अशी दगड जाम. दोन कासव आहेत आतमध्ये, मोठं मोठं आहेत ते. काचव बिचव कोण नाही आता. आहेत 2 बेडूक. मग त्यांना कासव हा शिकार म्हणतो आमच्या इकडे. पाणी बघ किती खाली गेलाय. तलापर्यंत गेला, एवढी खोल आहे. किती खोल शेवाली ती बघ दिसत नाही खालची पातेरा. दिसतो. मग तेवढीच आहे खोल. इथनं जातेस काय शिकण खाली. सांगे बघ पायरे हात. पण नाही कालच्या काय लांब लांब आहे. ढेंग पोचवायला नाही तो भेटत. बेडूक कसा बसलाय त्या लाचच्या पायरी. तिकडची लाचची पायरी. हो. कुठे रे. बघून जाशील, तुला पण काढायला लागेल. मलाच जायला लागेल. हे कासव बघ, कासव बघ. कासव पण आहे आतमध्ये. आता तेजसला इथे टाकून पळायचं आहे. इकडनं जाईल ना आता. इकडनं जायचं.
हे इथनं खाली उतर नाही कडबाच्या इथे. चल एक इकडनं चल. दगड बिगड जो मारल ना विहिरीत तो बाबू असेल, म्हणजे शिकाण बाबू. अजून एक कोणी मारली ती बाया. इकडनं पाणी नेलं तरी एवढा साफ नाही झाला रस्ता. मित्रांनो खाली आलो आता. बघा इकडं ढव बिव मधून पाणी पण कमी आहे. इथं वरची विहीर आहे. इकडं वर पाणी कमी आहे. पाणी कमी पाणी बाळानं कमीच आहे इकडं. पोटली पाणी नाही इकडं, निसता हिरवा पाणी. हे बेडकी श्रीकांतची बहीण आहे ती बेडकी. कुठं आहे ती? आपलं बावलं बघ कसं दिसतात. हे तर माझा घर होता पहिला. चल हे बोरी खाली जाऊ. तिथं माझा घर होता तोडला आहे. ही बघा ही आली. तिला दिप्याचा टिंगतलंय. मी पण टिंगता. तिला तोडायला हवी. कुठं पडतील या, इकडे जातील या होलात. या दगडी खाली किरवा असेल. कुठल्या हे नको, मोठा असेल किरवा. मी पहिला टिंगला, नंतर दिप्याचा टिंगला. म्हणजे दिप्याचा टिंगला घाबरे. दिप्याला घाबरतच काय. मी टिंगला नंतर टिंगलाय. तर मित्रांनो आम्ही बोरीशी आलो. हे धावता येत बघा बोरं टिपाय. बोरं असायला हवी पडलेली दुपारची. आले आले आगमन. जिगूला भेटली बोलता आल्या आल्या. दुसरा पण आगमन. भीती पाहिजे तिथे जावर. इथं जा. मेरे आगे कोई बहुत भागता है यार. व मला पण भेटला वरती. इकडनं टिपून नाही वाटतं गेलो तुम्ही. मित्रांनो हातात न पडतायत बोरं. ही बघा किती भेटली तरी पण. हे जुगू मित्रांनो वरनं बोरा पडतायत बघा. इथं कुठेतरी एक पडला. बघा बोर तो किती काय.
हा बघा. ही बोरा पण पडतायत किती, नुसती आपटतायत धाड धाड. ही बघ, अरे ही बघ मित्रांनो, आवाज येत आहे काय बोरांचा? बोरं पडतायत, नुसती आपटतायत, वर नाही येत आहेत ती. अरे माझ्या टकल्यात पडला वाटतं. बोरांचा आवाज पण नुसता फाट फाट. आजच्या गावात हातावर पडला. दाखव शिकान किती शिकान बोलताय. दाखव ती. ते बघ. जा जा. आता जाऊ ना. दगड्या पाडशील. ते माझं पोर. ते पोरं पडलं. ते माझं पोरं कोण उचललं ना? शुभलेला घ्यायला कुठं आलो? नाही रे त्याची. बोरा बघा किती पडली. ते माझी तर. ही बघ हे. टिपताय बघा कसा. ही बघ. बघ. हम्म. आणि हा टी-शर्ट. जुगू एकटाच इकडे टिपताय. मित्रांनो, तेजसला माप भेटले तर धडपाडताय, नुसता पडताय, पाय सरतायत गवतावर. तो बघ खाली पडला, तो बघ. चाल. हे बघ इथं हाय. कंजाल. मित्रांनो, लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा, स्किप नका करू. श्रीकांत आता बोरं खाताय. कशी लागतायत रे? दाखव बोरं. ती दिसत पण नाही. जिकडून 2 किस भरला ना बोलतय. हे बघ. ओय. खाली खोल अजून. कंजाल दाखव, कंजाल. इकडचे किशात असतात. मित्रांनो, कंजाल बघा, हिला कंजाल बोलतात. तुमच्या इकडे काय बोलतात ते सांगा कमेंट मध्ये. ही बघा आहे. आणि एक कच्चा दाखव रे. हे भाज्या बघाया. हे भाज्या बघाया. शिका. हे सुगंधा. हे भाज्या बघाया. मित्रांनो, हा बघा कच्चा आहे बोर. हे त्याचा कसा रडू. बाबूंनी माप साठवला नाही सगळ्यांनी. दोनदा पण असा 2दा पडलाय. बोरं पाडला ना सगळी. सगळा गवत वगैरे जमवला. ए घेशी. ए याच्या हातात आली. काय मस्त झाली. इसको दे कंजाल कंजाल क्या कंजाल. चला रा. मित्रांनो, बोरा बघा हवा येत आहे तसं पडतायत पटापट पटापट. बोराले बोरीवर हवा आली का पटापट ते बघा पडतायत. बोरा आहेत दिसणार नाही ते. बोरा आहेत तेवढे आपल्या गावात पोरा आहेत. पोरा पण नाही. चला शेंबूड नाकात खाली गेलताय. दाखव रे बोरं. मित्रांनी दोघांनी माझ्यासाठी टिपले नाही. कंजाल बघा शिकान किती बघा. ही आहे ना, हिला कंजाल बोलतात. दाखवतोय नाही खात. हिला हिला कंजाल बोलतात. ती शिकान अशी तोंडात टाकत. ही बघा, हिला पण कंजाल. ही मस्त. हे दाखव रे. ही बघा हिला खाटा काढवाने. ही कंजाल मस्त. हिला कंजाल बोलतात. अशी घेतात आणि खातात. तर मित्रांनो, आता आम्ही घरात जात आहोत. टाटा बाय बाय. बाय बाय.